प्राथमिक विद्यालय पालक शिक्षक संघ शारदोत्सव निमित्त हिशोब सादर करण्यात आला आणि तो सर्वांच्या संमतीनुसार मान्य करण्यात आला. सूचक श्री शैलेश आनंद कोरगावकर, अनुमोदक श्री विठ्ठल रमेश वेंगुले. तसेच पालक शिक्षक संघ उत्सवाची जमा करून राहिलेली रक्कम बँकमध्ये ठेवण्यास डिपॉझिट अडचण येत असल्याने सर्वांच्या मते ठरवण्यात आले की श्री आनंद वासू पांडे यांच्याकडे ही रक्कम ठेवण्यात येईल. एकूण रक्कम 61,284. सूचक प्रदीप चंद्रू नार्वेकर, अनुमोदक गिरीश केशव मांजरेकर. आज रविवार दिनांक 21/9/2025 रोजी शारदोत्सव निमित्त सभा बोलवण्यात आली. सभेत हजर असलेले पालक शिक्षक ते 2/10/2025 या निमित्त कार्यक्रम करण्याचे ठरविले. बुधवार दिनांक 1/10/2025 ऑर्केस्ट्रा प्रायोजक आहे श्री प्रदीप चंद्रू नार्वेकर. यंदाचे पूजेचे मानकरी आहेत सरस्वती मूर्तीचे श्री प्रवीण उमेश चारी व दुसरा मानकरी आहे श्री नितीन शंकर लिंगोडकर. साई स्पोर्ट क्लब कांकाबाद. कोण जबाबदारी प्रदीप संजय सरकारी शाळेच्या मागे कुंपण घालण्यात यावे असे ठरवण्यात आले. श्री उदय वासू पांडे यांनी हा विषय मांडला आणि सर्वांच्या मते पास करण्यात आला. संबंधित खात्याकडे हा ठराव पाठवण्यात यावे असे ठरवण्यात आले. सूचक उदय वासू पांडे, अनुमोदक लहू वसंत कोनाड. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.